नंदुरबार शहरातील वाहतुकीचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी पालिकेने नवीन रेल्वे बोगदा बनवण्याचा निर्णय घेतला होता। त्यासाठी अर्थसंकल्पात मंजुरी देण्यात आली। 2,96,00,000 रुपयांचा निधी शासनाला प्रस्ताव पाठवल्यानंतर प्राप्त झाला। 1,50,00,000 रुपये पालिकेने सुरुवातीलाच रेल्वे विभागाला दिले होते, परंतु 7 वर्ष बोगद्याचे काम रेंगाळत राहणं ही बाब दुर्दैव असल्याचं प्रतिपादन शिवसेनेचे नेते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केलंय। नंदुरबार शहरामध्ये 7 वर्षापूर्वी बजेटमध्ये आपण एक अंडर बायपास मंजूर करून घेतला होता। कन्यादान मंगल कार्यालयाच्या तिकडे जाणारा जो रस्ता आहे त्याचा ट्रॅफिक सर्वात जास्त जाम होते, लोकांना तो अडचणीचा आहे। उड्डाण पुलावरून ज्येष्ठ लोक आणि भगिनी जाणं एवढं पसंत करत नाही, त्या अंडर बायपासमधून जातात, आणि म्हणून एकीकडनं जायचं आणि एकीकडनं यायचं असा प्रस्ताव मी शासनाला दिला होता। 2,96,00,000 रुपये मंजूर झाले। 1,50,00,000 रुपये मी सुरुवातीलाच रेल्वेला देऊन आलो होतो, पण दुर्दैवानं रेल्वेचं काम अपूर्ण अवस्थेत आहे। आत्ता मी तर नव्हतो, पण नगराध्यक्षांचं पत्र रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलं होतं, त्यांनी त्याच्यात उत्तर दिलं की आम्ही पावसाळ्यानंतर ताबडतोब हे काम करून देतो, राहिलेले पैसेसुद्धा त्यांना दिले गेले आहेत। तर मला अपेक्षा आहे की नंदुरबार शहराचा, मी निवडणुकीमध्ये जे जे शब्द दिले ते शब्द पूर्ण करतोय, कारण पुढच्या वर्षी निवडणूक आहे, आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून एक कडनं जायचा येईल, एक कडनं यायचा रस्ता होईल, म्हणजेच नंदुरबारचा 40% शहर आता उड्डाणपुलाच्या तिकडे आहे किंवा रेल्वे लाईनच्या तिकडे आहे आणि 60% शहर इकडे आहे, तर तिकडच्या नागरिकांची सुद्धा व्यवस्था करण्याचा माझा प्रयत्न आहे। मला आत्मविश्वास आहे, 100% पैसे नगरपालिकेला भरावे लागणार होते, पण तुमचा लोकप्रतिनिधी चंदू भैया होता म्हणून शासनाकडनं पैसे घेऊन आला आणि नगरपालिकेचे पैसे वाचवले आणि शासनाने पैसे ते दिले आणि ते पैसे आपण रेल्वेला दिलेले आहेत। आता कोणी काय श्रेय घेतं ते जाऊ द्या, पण रेल्वेचं काम 7 वर्ष जर रेंगाळत असेल तर त्याच्या मागचं कोणी ना कोणी काही ना काही कारण असेल असं तरी मला वाटतं। असो उशिरा का होईना, परंतु तो बोगदा लवकरात लवकर कसा पूर्ण होईल याच्यासाठी मी प्रयत्न करतो। धन्यवाद।